आयएसपीला यायच्या आधी आम्ही हा विचार केला नव्हता की काय असेल काय माहितीच नव्हतं ऍक्च्युली. पण जे काही बघितलं होतं म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये ज्यांनी केलं त्यांच्यामध्ये जे काही चेंजेस माझ्या छोट्या छोट्या घरात नाती आहेत त्यांच्यामध्ये चेंजेस बघितले होते त्याच्यानंतर डिसिजन घेतला होता की हा डेफिनेटली आपल्याला हे करायचं आहे. पण माहीत नव्हतं एक्झॅक्ट काय होईल किंवा कसं असेल कारण प्रत्येकाचं लाईफ वेगळं डिफरंट असतं. सो ज्यावेळेला आम्ही आलो त्याच्यामध्ये आमचे दोघांचे स्वभावही फार वेगळे होते थोडेफार. पण हे जसं जसं आम्ही पुढे येत गेलो ना तसं तसं कळत गेलं की जस्ट पॅरेंटिंग तर आहेच डेफिनेटली पण पॅरेंटिंग मुलांसाठी आहे आणि ते आपल्यासाठी सुद्धा आहे. कारण आपणच असतो जे सगळ्या गोष्टी करणार आहेत घडवणार आहेत कारण आपण जे करतो तेच आउटपुट पुढे असतात. त्याच्याबरोबरच आमच्यामध्ये असं आहे की आम्ही फार वेगळे होतो आणि आता हे एवढे सगळं घेतल्यानंतर आता जे आम्ही दोघं आहे ते फार वेगळे आहे. हा पण एक प्लस पॉईंट आम्हाला फार मिळाल्यामुळे आणि जे आमचे गायडन्स करणारे किंवा आमचे गुरु आम्ही म्हणतो त्यांना सरांनी आम्हाला एवढं छान गाईड केलं की आय एस पी साठी मला माझ्या मते तरी एवढा छान गाईड मिळणं म्हणजे फार नशिबाची गोष्ट आहे ती आणि ते आम्हाला लाभले यासाठी मी त्यांच्याकडे प्रार्थना करतो की थँक्यू फॉर गिव्हिंग सच अ गायडन्स. मी सोहम सॉरी लास्टला नाव सांगतोय. सो मी सोहम आणि ही मिताली आहे माझी बाई. हॅलो मी मिताली मोरे. ऍक्च्युली इथेच येऊन आय एस पी का करायचं याचं कारण म्हणजे युट्यूबला वगैरे आपण बघतोय बऱ्याच जणांचे आपल्याला असे अवेलेबल असतात पण मेन कसं होतं आपण इथे आल्यानंतर आपला जो 4-5 तासांचा जो माइंडसेट झालेला असतो की बऱ्यापैकी असं म्हटलं जाते की जरा कानामधून गोष्टी जाऊन देत म्हणजे ऑटोमॅटिकली अंगात यायला चालू होतात. मग आपण मोस्ट ऑफ दी आपल्या टायमिंगनुसार युट्यूबवरती वगैरे गोष्टी बघतोय आणि त्या अंमलात येतात का नाही माहीत नसतं. पण आपण जेव्हा आपला इथे 4-5 तास काढून येतो तर त्या गोष्टी तर ऍक्टिव्हेटेड होतातच पण आपण त्या सारखं विचारत राहतो म्हणजे या संडे पासून नेक्स्ट संडे पर्यंत ऍक्टिव्हिटी करताना नाही नाही असं सांगितलं होतं ते तसं सांगितलं होतं. ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या ऍटोमॅटिकली व्हायला चालू होतात. म्हणून मी तरी हे सजेस्ट करेन की प्रत्येकाने इथे येऊन आय एस पी हा नक्की करावा. जसं आम्हाला युजफुल झालं तसं सगळ्यांनाच याचं अगदी चांगल्या पद्धतीने युजफुल व्हावं. थँक्यू.